सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था सिंधुदुर्ग पंचवार्षिक निवडणूक 2023-24 ते 2028-29 परिवर्तन सहकार पॅनलचे सिंधुदुर्ग जिल्हा कार्यक्षेत्राचे अनुजाती व जमातीचे अधिकृत उमेदवार श्री मनोज कुमार आटक यांना नारळ या निशाणीवर बाणफुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, कारण आमचा ध्यास परिवर्तनाचा, मालक सभासदांच्या हिताचा। मतदान रविवार दिनांक 14 मे 2023 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत। माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार। मी मनोज कुमार गुणाजी आटक, जिल्हा परिषद शाळा नेहरू ठाकूरवाडी तालुका कुडाळ या ठिकाणी कार्यरत आहे। तसेच काष्टाई प्राथमिक शिक्षक संघटना यामध्ये जिल्हा सचिव म्हणून मी काम पाहत आहे। गेली अनेक वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून विविध शिक्षक बंधू भगिनींची कामं प्रामाणिकपणे करत आहोत। येत्या सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढी सहकारी यांची पंचवार्षिक निवडणूक 2023 ते 2028 यासाठी मी परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती या राखीव प्रवर्गातून निवडणूक लढवत आहे। मी आपणास नम्र विनंती करत आहे की परिवर्तन हे नक्की झालंच पाहिजे आणि परिवर्तन ही काळाची गरज आहे। परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे। त्यामुळे आमच्या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून जी आम्ही वचननामा दिलेला आहे त्यामध्ये जे सभेचा दैनिक भत्ता असू दे किंवा प्रवास भत्ता असू दे, तो आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की तो आम्ही कोणत्याही प्रकारे प्रवास भत्ता भत्ता घेणार नाही आणि तो भत्ता आम्ही पतपेढीमध्ये जमा करणार आहोत आणि तो आपल्या सभासद मालकांच्या खेळत्या भांडवलामध्ये त्यांना फायदा होण्यासाठी त्याचा वापर करणार आहोत। तसेच आपण जे कर्ज घेतो, पतपेढीचं जे कर्ज घेतो आपण, त्यामध्ये ज्या कर्जाचा आपल्याला इन्कम टॅक्सला कोणताही प्रकारचा उपयोग होत नाही, त्यासाठी आमच्या परिवर्तन पॅनल थ्रू आम्ही नक्कीच तो प्रयत्न करणार आहोत की आपण जे कर्ज घेतो त्याचं बेनिफिट आपल्याला इन्कम टॅक्ससाठी करण्याचा आमचा मानस आहे। मी आपणास नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आमचं परिवर्तन पॅनलचे जे सर्व उमेदवार आहेत त्यांना बहुमताने निवडून आणून आम्हाला सहकार्य करावे। तसेच आमची निशाणी नारळ आहे। येत्या 14 तारखेला 8 ते 4 या वेळेमध्ये आपण नारळ या निशाणीवर आपलं मतदान रूपी आशीर्वाद देऊन आमच्या परिवर्तन पॅनलला बहुमताने निवडून आणावे, एवढीच मी आपणास नम्र विनंती करतो। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।